मला बारीक मेथीची भाजी दाखवते. हिला समुद्र मेथी असे पण बोलतात, कारण शक्यतो ही वाळूमध्ये भाजी असते. त्यामुळे आता ही भाजी आपण कशी करायची मी ती तुम्हाला दाखवते. प्रथम ही भाजी आता साफ कशी करायची ती दाखवते. जी खालची मुळे आहेत ती कापून टाकायची आणि हे दोरी आहे ती कापायची आणि बारीक अशी विळीवर पण चिरू शकता तुम्ही. मी कैचीवर तुम्हाला दाखवते. याची खालची जी मुळे असतात ती प्रथम कट करून घ्यायची. आता हा दोरा कट करून घ्यायचा. आता मी भाजी सगळी साफ करून घेते चिरून. अशा प्रकारे मी ही भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही मी चाळणीत टाकून पहिल्यांदा चाळणीत धुवून घ्यायची. तर संपूर्ण त्यामध्ये वाळू असते भाजीमध्ये. ते आता मी नळाखाली पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेते. अशा प्रकारे मी भाजी नळाखाली साफ धुवून घेतलेली होती, म्हणजे वाळू निघालेली होती तिची. आता पुन्हा आपण 2-3 वेळा पाणी काढून याच्यामध्ये फक्त हा वरचा जो आहे ना भाग तो पहिल्यांदा गाळून घ्यायचा. फक्त वरचा भाग घ्यायचा. आपण 2-3 वेळा धुवून सुद्धा खाली थोडी वाळू राहते आणि बारीक मेथीची पानं जातात ती सुकलेली ती फेकून द्यायची. असं 2-3 वेळा धुवून घ्यायची. जोपर्यंत ही पानं कमी होत नाही तोपर्यंत स्वच्छ अशी धुवून घ्यायची, कारण बारीक वाळू असते त्याच्यामध्ये. आता आपण भाजी करण्यास घेत आहोत. हे अशा प्रकारे भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडासा ओला खोबऱ्याचा किस केलेला आहे. खवलेले नारळ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल घालते. तेल गरम झालं त्याच्यात कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घेते. साधारण पातळ असं पारदर्शक होईपर्यंत परतते कांदा. कांदा गुलाबी झालाय तर आपल्या मिरच्या ज्या बारीक चिरल्या होत्या त्या घालून जरा 2 मिनिटं परतते. आता मी ही भाजी चिरून बारीक. अशा प्रकारे ही भाजी आपण फक्त वाफेवर शिजवून घ्यायची. बिलकुल पाणी घालायचं नाही आहे, कारण त्याला पाणी सुटणार आहे. ते 2 मिनिटं आपण ही बारीक गॅस करून झाकण मारून 5 मिनिटं तिला अशीच ठेवूया. अशा प्रकारे आपलं भाजीचं पाणी पूर्ण सुकत आलेलं आहे. त्यामुळे आता आपण चवीनुसार मीठ घालतो. ओलं खोबरं घालते. एकदा पुन्हा चांगलं परतवून घेते. भाजी पूर्ण कोरडी होते तोपर्यंत मी 2 मिनिटं झाकण ठेवते. पुन्हा आपण ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पूर्ण ही भाजी सुकवून घेते. आता आपण ही खाण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. पोळीबरोबर आपण खाऊ शकतो.